अशी गरम गरम वरणफळं किंवा चिखल्या किंवा चिखोल्या आणि त्याच्यावर तुपाची धार आणि कुरकुरीत पापड, बस दुसरं काहीही नको. नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय सोपी अशी एक वन डिश मील म्हणतो की नाही, म्हणजे एकान्न म्हणूयात आपण. अतिशय सोपं असं एकान्न करणार आहोत. म्हणजे ते एक पदार्थ केला की मग दुसरं काहीही लागत नाही. अगदी बरोबर, तुम्ही बरोबर ओळखलं, वरणफळं. आता ह्या वरणफळाला सुद्धा प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी नावं आहेत. कोणी याला चिखोल्या म्हणतात, कोणी याला चिखल्या म्हणतात. गुजरातमध्ये किंवा राजस्थानमध्ये याला डाळ ढोकळी असंही म्हणतात. फक्त प्रत्येक ठिकाणी जो मसाला असतो की नाही तो थोडा थोडा वेगळा घातलेला असतो आणि त्यामुळेच या एकाच डिशची पण प्रत्येक ठिकाणी चव ही वेगळी आणि अप्रतिम झालेली असते. पण आज आपण जे बघणार आहोत ते चिंचगुळातले वरणफळ. वरणफळं म्हटलं की आपल्याला कणिक भिजवणे आले, हो की नाही. पण आज मी वरणफळाकरता काही वेगळी कणिक भिजवणार नाही आहे. फ्रीजमध्ये थोडीशी कणिक भिजवलेली होती आणि अचानक ठरलं वरणफळं करायची. वरण तर शिजलेलंच होतं आणि आता पुढची कृती, चला ती आपण आपल्या स्वयंपाकघरात बघूयात. नमस्कार. आज तुम्हाला एका पुस्तकाबद्दल इंट्रोड्यूस करायला मी आलो आहे. आणि हे पुस्तक ज्यांना मी काय म्हणेन आदर्श गृहिणी, ज्यांच्या हाताला खूप छान चव आहे, ज्यांना स्वयंपाकाबरोबर संस्कृती काय असते हे सुद्धा माहिती आहे आणि त्याचबरोबर एखादा पदार्थ केल्यानंतर त्याच्या मागची हिस्ट्री, जॉग्राफी हे सगळं माहिती आहे, अशा आमच्या अनुराधा तांबोळकर. तर यांनी व्हेजवानी मेजवानी नावाचं एक पुस्तक काढलं आणि हे व्हेजवानी मेजवानी जे आहे तर हा एक ग्रंथ म्हणता येईल, कारण अनेक विविध पदार्थ त्यांना सुचलेले किंवा पारंपरिक जे असे आहेत ते यामध्ये आहेत. याचे 2 भाग आहेत. तुम्ही नक्की हे पुस्तक घ्या आणि खाण्याची मजा काय असते आणि जे एखादा पदार्थ बनवण्याची मजा काय असते ते त्या पुस्तकातून कळेल. खूप खूप शुभेच्छा देतो मी. खरं तर खूप मोठ्या आहेत त्या माझ्यापेक्षा, तरी पण नमस्कार. आपण आपल्या फ्रीजमध्ये भिजवलेलीच कणिक होती. मी मघा सांगितल्याप्रमाणे आपण घरात जे तयार आहे त्याच्यापासून ही वरणफळ करणार आहोत. तयार आहे म्हणजे काय की आपली कणिक भिजवलेलीच होती, हो की नाही. मग आता ती आपण वरणफळाकरता कशी भिजवायची, घट्ट कशी करायची ते आपण बघूयात. साधारण ही एक 3 पोळ्यांची कणिक असेल. त्याच्यामध्ये आपण एक अंदाजे 1-1.5 चमचा डाळीचं पीठ घालणार आहोत. आता ह्याच्यात आपण एक अर्धा चमचा ओवा हातावर चांगला चोळून घालणार आहोत. चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, थोडं लाल तिखट, थोडासा हिंग, थोडेसे कच्चे जिरे. मला याच्यात स्वतःला म्हणजे ह्याच्यात तीळ घातलं की जास्त छान चव येते, म्हणून मी नेहमी वरणफळामध्ये थोडेसे तीळ पण घालते. थोडीशी धन्याची पावडर, 1-1.5 चमचा तेल. आता हे जे सगळं आपलं पीठ आहे हे आपण घट्ट मळून घेणार आहोत. समजा जर आपल्याला वाटलं की नाही हे जरा अजूनही सैल वाटतं तर आपण काय करायचं की याच्यामध्ये आणखीन कोरडी कणिक घालायची. आज आपलं आता अचानक ठरलं ना की आज वरणफळं करूयात आपण, किंवा याला कोणी चिखोल्या म्हणतं, कोणी याला चिखल्या म्हणतं. तर आपण करूया असं ठरल्यानंतर मग ही सगळी वेळेवरची तयारी आहे. कणिक तर आपली आधीच भिजलेली होती, हो की नाही. मग आपण हे असं केलं. पण जर समजा आपल्याला कणिकही भिजवायची असेल तर अंदाजे 2-3 वाट्या कोरडी कणिक घेऊन आत्ता जे आपण सामान घातलं ते सगळं त्याच्यात घालून थोडं थोडं पाणी घालत आपण ही कणिक भिजवून घ्यायची. थोडीशी कणिक, थोडंसं तेल घालून हे आपण आपलं जे पीठ आहे हे छान घट्ट करून घेतलं आहे की नाही. आता एक 4-5 मिनटं हे आपलं मुरेल तोपर्यंत आपण आपली आमटी करून घेऊया. आता आपण पातेलं तापत टाकलं, त्याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. अंदाजे एक 2-3 चमचे मी तेल घातलं आहे. आत्ता जी वरणफळ करणार आहोत ही अंदाजे आपण 2 ते 3 माणसांना पुरेल एवढी आपण करणार आहोत. आपलं तेल तापलं की याच्यामध्ये मोहरी तडतडली गेली. आपण आता याच्यात हळद घालूयात, थोडासा हिंग, थोडंसं लाल तिखट आणि ह्याच्यात आपण आता
पाणी घालणार आहोत. मग हा फोडणीत कडीलिंब घालायला राहिला, पण समजा जरी एखाद्याला कडीलिंब राहिला घालायचा तरीसुद्धा नंतर घातला तरी चालतो. थोडासा चिरून घालावा म्हणजे तो छान त्याचा सुगंध येतो. पाण्याला थोडी थोडी उकळी यायला लागली आहे. आता ह्याच्यात आपण आपला नेहमीचा काळा मसाला घालणार आहोत. हा आपल्या आवडीप्रमाणे अंदाजाप्रमाणे आहे. आज जे आपण आज जे वरणफळाची कृती आपण करणार आहोत ते चिंचगुळातले करणार आहोत. 2-3 प्रकारे करतात. एक कांदा लसूण घालून करतात किंवा गुजराती पद्धतीने डाळ ढोकरी करतात. ती थोडीशी वेगळी असते, म्हणजे त्याच्यात दालचिनी वगैरे याचा वापर केला जातो. ती पण अतिशय सुंदर लागते. माझ्या एका मैत्रिणीने सांबार मसाला घालूनसुद्धा एकदा वरणफळं केली होती आणि अतिशय सुंदर लागली होती. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं चिंचेचं पाणी घालूयात. काय नाही, मी एक थोडीशी चिंच होती ती थोडी भिजत घातली आणि त्याचं पाणी ह्याच्यात घालूयात आपण. थोडासा गूळ, थोडंसं मीठ. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अजून मी याच्यामध्ये शिजलेलं तुरीचं वरण का नाही घातलं, तर माझा स्वतःचा असा अनुभव आहे की जर आपण वरण आणि हे सगळं एकत्र घातलं, मग नंतर आपण जर त्याच्यामध्ये आपले कणकेचे सोडले, काय म्हणतो शंकरपाळे सोडले, तर काही वेळेला ते इतकं घट्ट होतं कारण आपल्याला अंदाज येत नाही. म्हणजे माझं तर अनेक वेळेला ह्या चुका झालेल्या आहेत. म्हणजे त्याचा घट्ट गोळाच झाला होता शेवटी. म्हणून मग मी नवीन पद्धतीने करते की पाणी छान मी उकळून घेते पहिल्यांदा. आणि आता पुढे काय गंमत करायची ते आपण बघूयात. त्याच्या आधी आणखीन एक मी तुम्हाला सांगते की याला छान चव येण्याकरता आपण एक खोबऱ्याची चटणी, म्हणजे खोबरं आणि थोडंसं लसूण असं घालून खोबऱ्याची चटणी कुटून ठेवली होती. याचा एक व्हिडिओ आपण अपलोड केला आहे. ती चटणी आपण ह्याच्यात थोडीशी घालूयात, म्हणजे खोबऱ्याचाही स्वाद येईल आणि थोडंसं वाटलं तर लसणाचासुद्धा याला चांगला स्वाद येईल. पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नाही घातलं तरी चालू शकतं. आता मंद गॅसवर आपल्या आमटीला उकळी येते तोपर्यंत आपण आपल्या पोळ्या लाटून त्याचे शंकरपाळे करून घेऊयात. आपण थोडंसं एक प्लेटला तेल लावून घेणार आहोत, कारण काय की आपण जशी जशी आपल्या चिखोल्या म्हणा किंवा चिखल्या म्हणा किंवा वरणफळ जी होतील त्याचे जे आपण हे करणार आहोत काप, ते ह्याच्यावर टाकायला पाहिजेत की नाही. आणि एकावर एक टाकले तर कदाचित ते चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण याला थोडासा तेलाचा हात लावून ठेवला. आता आपले जे मग आपण भिजवून ठेवलं होतं की नाही ते आपण घेऊन ते चांगलं लाटून घेऊयात. आपलं एकीकडे आमटी हे होती उकळती, आमटी म्हणण्यापेक्षा आपलं जे पाणी आहे ते एकीकडे उकळतं आहे, तोपर्यंत आपण हे लाटून घेऊया. एक अतिशय छान, हे आता आपण साधे करतो आहे पण मसालेदारसुद्धा वरणफळं करतात बरं का. ते पण कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला म्हणजे खडा मसाला घालून केलं जातं आणि तेही अतिशय छान लागतात. आता आपण असा आकार देऊन घेतला, याला तुम्ही शंकरपाळ्यासारखा आकार कुठलाही आकार दिला तरी चालतो. आपले जे चौकोनी तुकडे झालेत ते आपण सगळे आपल्या ताटात काढून घेणार आहोत. आपलं सगळं लाटून झालेलं आहे आणि ह्याच्यात आपण आपले जे सगळे वरणफळं जी केलेली आहेत, म्हणजे जे शंकरपाळे केले ते आपण एक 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 ह्याच्यात घालून घेऊयात. तेल लावल्यामुळे काय झालं ते एकमेकांना चिकटले नाहीत आणि खाली पण ते पटकन निघतं. नाही तर काही वेळेला काय होतं ते इतकं चिकटतं आणि ओढायला गेलं की त्याचा आकार बदलतो. हे टाकल्यानंतर पाण्याचं जे तापमान असतं ते कमी होतं आणि उकळी एकदम कमी होते. पण गॅस मात्र आता आपण मोठा ठेवणार आहोत. डायरेक्ट पोळपाट लाटण्यावरनं सुद्धा आपण हे एक एक घालू शकतो. जितकं तुमचं पीठ घट्ट मळलं गेलं असेल तितकं हे भराभरा निघतं. याला तर आपण छान उकळी येऊ देणार आहोत. तोपर्यंत आपण आपलं जे वरण आहे की नाही ते घोटून घेऊयात. तुरीचं वरण आहे ते आपण थोडीशी हळद आणि थोडासा हिंग घालून शिजवून घेतलं आहे. खरं म्हणजे हिंग हळद न घालतासुद्धा शिजवलं तरी वरण चालतं, पण आपण नेहमी घालतो म्हणून मी घातलेलं आहे. आणि आता आपण हे चांगलं घोटून आपल्या वरणफळामध्ये घालून घेणार आहोत. तर आपल्या वरणफळाला चांगली उकळी पण ह्याच्यात आपल्याला लागेल असं वरण घालून घ्यायचं. तुरीचं शिजलेलं वरण आहे, कारण आता आपले जे शंकरपाळे आहेत ते चांगले शिजले गेलेत. नाही तर काही वेळेला काय होतं, म्हणजे माझं तरी पहिल्यांदा असं व्हायचं की वरण आणि हे याचा अंदाज मला यायचा नाही. ते वरण इतकं घट्ट व्हायचं की वेळेवर वाढताना फजिती व्हायची. आता काय झालं आहे की आपले जे शंकरपाळे ते पाण्यात चांगले शिजले गेलेत, त्यामुळे आता आपल्याला काही प्रश्न नाही. आता आपल्याला हवं तेवढं वरण आपण त्याच्यात घालू शकतो. मग तुम्हाला घट्ट हवं असेल तर घट्ट करू शकतो, पातळ हवं असेल तर पातळ करू शकतो. मुख्य म्हणजे किती वेळही हे जर आपण ठेवलं तरीसुद्धा आपल्या वरणफळ्याचा गचका होत नाही. नाही तर काही वेळेला असं घट्ट होतं ते. आपल्याला अजून वरण लागेल, थोडंसं वरण आणखीन घालूयात. कमी वाटतं आहे मला. कडीलिंबाचा चिंचगुळाचा इतका छान सुगंध सुटलेला आहे
आता याला एक उकळी आली, थोडंसं खोबरं घातलं की झालं का. आपली फळं शिजली आहेत का बघूयात. छान शिजलेली आहे. वरणही आपलं एकजीव होत आलं आहे. आता आपण त्याला घोटून घेतलं आहे थोडंसं, त्यामुळे ते चांगलं हे झालेलं आहे. आता ही वरणफळं जी आहेत ती शिजलीत कशावरनं समजायचं, तर आपण जर ही बघितली त्याचा रंग असा चकचकीतपणा आला आणि जर आपण हे असे टाकले तर असं एखाद्या ह्याचे सुळसुळीत होतात ही वरणफळं, आहे की नाही. मगा कशी गच्च गच्च दिसत होती की नाही, आता ही वरणफळं आपली अशी सुळसुळीत झाली. याचा अर्थ आपली वरणफळं शिजली गेली. आता याला एक छान उकळी येऊ देऊ की झालं. थोडीशी कोथिंबीर घातली. गॅस लहान आहे आणि आता बंद करायलाही हरकत नाही, कारण आपलं वरण झालं हे आहे की नाही. या अशा पद्धतीने वरणफळं पाहिजेत, म्हणजे ती आपल्याला छान एखाद्या खोलगट डिशमध्ये घालून खाता येतात. आणि ही अशी तुम्ही ठेवली ना आता तरी ही कधी घट्ट होणार नाही. आपली अशी वन डिश मील तयार झालेली आहे. अगदी आजच्या नातवंडांच्या माझ्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर आमटीतला पास्ता तयार झाला आहे. त्याच्याबरोबर आपण तूप, पिठी साखर, कारण आमच्याकडे ह्याच्यावर पिठी साखर घालून खायला आवडतं, म्हणून तूप, पिठी साखर, कैरीचं ताजं लोणचं आणि पापड. बस इतका छान मेनू झालेला आहे. असे हे आपले गरमागरम वरणफळ तयार झालेत. ह्याच्याबरोबर नुसता देगदूत भात कालवला की काम झालं. चला तर मग ही वरणफळं आपण वाढायला सुरुवात करूयात. आणि ह्याच्याबरोबर खोबऱ्याची थोडीसं लसूण घालून केलेली कोरडी चटणी असते की नाही, ती पण अप्रतिम लागते. झटपट होणारा असा हा पदार्थ तुम्हाला नक्की आवडेल. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आपलं इंस्टाग्राम त्यालाही नक्की फॉलो करा. धन्यवाद.